बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. त्यापासून पुरातत्व विभागावरती कडक शब्दात टीका केली आहे. खासदार नारायण राणे यांना विषय सांगितला आहे. पुरातत्व विभाग संरक्षण डागडुजीसाठी किती निधी देतं याचं निकष ठरले नाहीत. आम्हाला निधी वाढून पाहिजे. 4 कोटी 2 कोटी नेते होणार नाही. तो निधीसुद्धा 2 वर्षांनी येणार. किमान 25 कोटी रुपये या किल्ल्यांना विभागानं द्यावेत असं मत निलेश राणे यांनी व्यक्त केलं आहे. साहेब, सिंधुदुर्ग किल्ल्याच्या दुसऱ्या बुरुजाच्या पायथ्याशी जरा ढासळलेलं होतं, तिथे भगदाड पडलं होतं आणि पुरातत्व विभागाकडून तिथे पाहणी केली आहे. फक्त या संदर्भात जो आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट आहे, सातत्याने मी खासदार असतानापासून मी त्यांच्यावर कडक शब्दामध्ये त्यांच्यावर टीका केलेली आहे. तुम्ही कशासाठी ते आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट सांभाळता? तुमच्याकडे स्टाफ आहे का? ती निधी आहे का? हा सगळा विषय असतो. मी सन्माननीय खासदार साहेबांना हा विषय सांगितला. त्यांच्या कानावर घातलेलं ते अधिवेशनात आहेत. मी बोललो, साहेब, आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट आपल्या किल्ल्यांना किती देतं? संरक्षणासाठी किती देतं? डागडुजीसाठी किती देतं? सुशोभीकरणासाठी किती देतं? हे काही निकषच ठरलेले नाही आहेत. मग तुम्ही कसं सांभाळणार आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट? हा माझा नेहमी तक्रारीचा. मी खासदार असताना हा विषय काढला सभागृहामध्ये. सातत्याने आमच्या तक्रारी सुरू आहेत. आम्हाला तो निधी वाढवून पाहिजे. 4 कोटी 2 कोटी 2.5 कोटीने होणार नाही. ते पण 2 वर्षातून एकदा कधीतरी पैसे येतात. आम्ही सांगितलंय किमान 25 कोटी रुपये आमच्या ह्या सगळ्या किल्ल्यांना आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटने द्यावे, म्हणजे हे सगळे विषय आमचे सुटतात आणि त्याचा पाठपुरावा सन्मान्य खासदार साहेब करतायत. साहेब, राज्यात अमराठी रिक्षा आणि टॅक्सी चालकांना मराठी यावं म्हणून सरकारनं सक्ती केली आणि 15 ऑगस्ट पर्यंतचा कालावधी दिलेला आहे. आणि शेवट असं म्हणतात की अमराठी आणि मराठी रिक्षा टॅक्सी चालक अजून त्यांना प्रशिक्षण देण्याचं चाललं होतं, पण अजून त्या प्रतीक्षेतच आहेत ते प्रशिक्षण. नाही, म्हणजे तुमचा प्रश्न काय? प्रशिक्षण त्यांना शेवटचे 15 दिवस सांगितले, आता उरलेत हे 15 तारीखपर्यंत, पण ते अजून प्रशिक्षण त्यांना देण्यात आलं नाहीये मराठी बोलण्यासंदर्भात. देण्यात आलं नाही की त्यांनी घेतलं नाही हा पण प्रश्न असतो. दोन्ही गोष्टी तपासून घ्या. मराठी अनिवार्य आहे, आलंच पाहिजे. त्याच्यामध्ये कोणालाही सुटका नाही. प्रशिक्षण देऊन सुद्धा जर काही लोक घेत नसतील, तिथे पोचत नसतील, तर त्यांना काय आम्ही कॉलरला धरून तर आणू शकत नाही. त्यांना ते आलं पाहिजे. महाराष्ट्र आहे, मराठी बोलली पाहिजे, हे त्यांना तेवढं कळलं की ते बरोबर प्रशिक्षण घेणार. साहेब, शिंदे साहेब ऑपरेशन टायगरवर बोलले, आम्ही कोणाचे पक्ष फोडत नाहीत, आमच्याकडे आमदार आणि खासदार येत असतात. एकंदरीत ठाकरे गटाने आत्मचिंतन करावं की ते आमच्याकडे काय येतात, आम्ही हिंदुत्व कधी सोडलेलं नाही. बरोबर आहे. उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलं, बाळासाहेबांचे विचार सोडले आणि आज लोकांना वाटतंय की इकडे हिंदुत्वाचे विचार आहेत, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार आहेत आणि शिंदे साहेब 24 तास मैदानात आहेत. असं कधी होत नाही की सामान्यातला सामान्य माणूस सेल्फी घेऊ शकतो साहेबांबरोबर. ते स्वतः जाऊन तळागाळामध्ये जाऊन पाहणी करतात. कधी कुठे वादळ आलं, कुठे काय संकट आलं, ते स्वतः जातात. म्हणून आमच्याकडे अहो ते कशाला, नुसती नजर जरी जाईल ना शिंदे साहेबांची, लोक आमच्याकडे येत आहेत. म्हणून शिंदे साहेब जे बोलले ते बरोबरच आहे. आत्मपरीक्षण आता उद्धव साहेबांनी केलं पाहिजे.